रांगोळीसाठी पानं काढतं. अरे पानं नाही काढलेले विसरले सकाळी. हा तांदूळ आता नीट करू गेलास ती होताच का हा म्हणू कायला. तर मंडळी गुरुजी इलेत आणि भटजी काका आणि आता पूजा चालू आहे. आणि त्याच्यानंतर मग ही शाळेतल्या मुलांनी पाठीवर सरस्वती काढून आणलेली आहे आणि त्याच्यानंतर मग पूजा करणार. तर अशा प्रकारे कार्यक्रम चालू आणि बाहेर जेवणाची सगळी गडबड चालू. विद्या सरस्वती देवताभ्यो नमः ध्यायामि सर्वालंकारार्थे अक्षरान् समर्पयामि विद्या सरस्वती देवताभ्यो नमः. हो पूजा कर. सुपारी खाया इड्यावरची सुपारी आणल्यासच ना. आबा पान खायत नाही त्यामुळे सुपारीच दिली. काकडी मोठीच आणलं गो. हा कोणा ते काय जपाची ना वाटत नाही ना. जपात तुका कशी आणलं उळकमत आणलं. हा असं सांगा गव्या पुणग्या देत उसळ करू. तसा काय तो करतो देणार. कसली भाजी भाजी कसली आहे. हयचा बाबा माझ्या गोपराव रे फोटो काढ तू. कधीचो येला यो. आता मी लावले हा भारीच झालो. परसबागेत भोपळो गावलेलो आहे बघा शाळेच्या परसबागेत. फोटो काढला होता आता हा मोठा झाला. खाली ठेव नाही तू हैराण होशील. फोटो किती दिवसाचा काका यावा फोटो नाही जमणार चला. हा खय रे च टाळ घेऊच जागी हयच टाळ पण दोन घे चांगले. माझी पाठ मोडला चला आम्ही जाऊया आपण पुढे. येऊ दे त्यांना छत्रे रवतो ना. नाही भिजत आता पाऊस काय. अरे धूम पुढे भिजत. धूम पुढं काय करूच तुका. आई पुढे भिजत. शाही पुढं भिजा. धूम चांगला काय बघला आधी वाटता वाजता तुका धूमच आवडत. शाही हात नाही बसलो तरी चालत ना. धूम वाजा गोल. धूम माझा गयो ए झाला आणि आता काय चाललं मग चाललं काय गौऱ्या ह्या घेऊन. हा आरती थांब तो येतच ना ते. येऊन दे ते चक्की वाजी देऊन दे. आज आज काय आज सरस्वती पूजन. काय सरस्वती पूजन. सरस्वती पूजन. हो हे पाऊस लागतोय हो बघ. नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी आज सरस्वती पूजन आणि ही बघा सगळी मुलांची तयारी चालली आहे. नंदन बॉक्स स्पीकर वगैरे घेऊन चाललो आणि गौरव ढोलकी. तर चला आता शाळेत जाऊया आणि बघूया जरा शाळेतले गमती जमती बघणार आहात. रांगोळी स्पर्धा वगैरे असतात आणि होय गौऱ्या काढलं रांगोळी. या झेंडो काढणार आहे. हां तिरंगा. ह्याच्यात भाता कापतात ही बघा पावसात. दी झपत नाही तुका. आई नाही येऊ तुका जमला नाही म्हणजे बघ माझी ढोलकी किती जडाती बघ. चला तो बघ ए माईक टाकशी तो पाऊस बघ कसं धरलं. हा स्पीकर मागू कोय होतो मोठो डीजे कोणी जाणार मामाकडे स्पीकर आहे म्हणून जाती नाही तुका खोंडकाव कोय आधी. माझ्या मारान काढला. तर ही बघा आता कशी सुकत टाकलेली आहेत आणि पावसात भिजतं ते बघा. सरलो वगैरे गावात वगैरे भिजता पावसात. हे गौरव जवळ इलो त्याच्याकडची एकान ढोलकी घ्यायची होती. माका लावले टाळ घेऊ पालक इले तुझे कोण इला. इली या जेवणा काय. होय हां हां पूनम ताई आहे ही बघा. आवाज वरकर समजला. आरडा होय होय ना.
आरड ही आवाज समजान. म्हणजे आवसाची बसली भाव घेतलंस मी इलीच आहे. अरे अरे बऱ्याच दिवसांनी कमलीस. कुठे गेलीस? आहेस कुठे तू? भात कापणीत गावलीशी वाटतं. आमच्याकडे कशी देवी बसली ना होय म्हणजे त्याच्यामुळे तुला घराच्या बाहेर हो पडता येत हो नाही. बरोबर बरोबर आहे. सगळी जबाबदारी तुझ्यावरच आहे. मग टाळबीळ घेऊनच इलय शाळेत एंट्री मारू. ही बघ मुलं रांगोळी काढतात. आणि साफसफाई नाही. करायची बाजूची हा. हा करतो मी होय. अरे ही कोणी काढलंय? नील ही तू काढलं? नील नील अजून कैसे काय तुझी झालीच नाही हा? आताच हा गौरी बघ साडी बिडी नेसानच इला. हो, तेच. मोठी बाई दिसते. होय होय. ते तुम्ही करत ना चिन्मयी. मी दुपारी हे झाले. तू काढलं? तू काढलं? पहिले गेला. नंदनची बघ रांगोळी चालू अजून. नंतर जमत करतोय. माझ्या हातवर रांगोळी काढू या सगळा बराबर करायला येतो एरवी तुला तोंड नसतं. तू का तोंड नाही हेरशुक आजूसून गेलास तरी बोलाच ना. गप्र माहिती आहे हाक मारला काय? तू गेलं आपली तोऱ्यात. तू नुसता भात कापण्यात गप्र माहिती आहे, माझं लक्ष होतं बघित होतं हाक मारतस काय. कापूक बोलावची म्हणून कापाक बोलावचा लागत म्हणून इलच अरे ना. तू बोलतच काय आता तुझी बहीण गेली ना बरोबर म्हणून. माझा माणूस असताना एवढ्यात माझा माणूस असं आग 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 करून टाकले नसते. तुमका सांगायची गरज नव्हती. पोरगी आली की उसळ पावचा सगळ्यांना पेट उसळने पुणग्या देत उसळ करून. तसा नाही तो खर्च देणार. नाही पुलग्या रेडी पार्टी दिला तर चालेल. नाही आत्यान वास्तविक देऊ कवी ना. बरोबर आहे. ए बाबू पण आम्ही तुला सोडणार नाही पहिलाच सांगतो. हा. आम्ही तुझ्या लेकीक सांगू शकतो. हो, तू जेव्हा गेला प्लीज ना तेव्हा तुझ्या बाबांना आम्हाला उसळ पाव दिलेला आहे. हा असं सांगा गव्या. रांगोळीसाठी पानं काढतं अरे पाण्याला काढलेले विसरले सकाळी. का? तांदूळ आता नीट करू केलास ती होताच क हा म्हणू कायला ह्यो चालू हा ह्यो चालू हा मग एका ती जोडूया ना मग काय विचार चालू आता कपाळ घाल कांदे पांढरे ती अंजा कुठे राहिली आधी मला सांग. तू ते जोडूचं काम कर बाकी नका विचारू नको. मकर वगैरे बघा डेकोरेशन. अरे 12 वाजले आणि तरी तुम्ही भांडीच घासताय हा काय की. तरी सगळी जेवणाची गडबड चालू आहे बघा. तो भाताचं घेतोय आणि वाटीला जा तू भात घेऊन ये. आपण शेगडी घातलेली आहे. आणखी 5-6 वर्षात 4 वाडीक जेवण असणार आहे. नाही बाबा शेगडी बंद पटकी येऊ दे. लवकर इलास रांगोळी काढू. भटजी काका इले असते तर मग त्या शाळेतला पुरा गेला. प्रसादी विसादी खाऊन इलाशी वाटतं. लंबोदराच्या वेकडो विघ्नना योगनांची पहा डोंगरगे जगणाध्यक्ष भाविन गोगजानन द्वाद जैतानि नामानि विद्या सरस्वती देवताभ्यो नमः ध्यायामि सर्वालंकारार्थे अक्षतां समर्पयामि. विद्या सरस्वती देवताभ्यो नमः. याने पाणी घालायचं 5 वेळा घाल पाणी. तर मंडळी गुरुजी इलेत आणि भटजी काका आणि आता पूजा चालू आहे. आणि त्याच्यानंतर मग ही शाळेतल्या मुलांनी पाठीवर सरस्वती काढून आणलेली आहे आणि त्याच्यानंतर मग पूजा करणार. तर अशा प्रकारे कार्यक्रम चालू आणि बाहेर जेवणाची सगळी गडबड चालू. महागणपती देवता त्याच्यात तुळस आहे का बोल.
शुभं करोति कल्याणं आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोस्तुते दीपदेवताभ्यो नमः सर्वोपचारार्थे नमस्कारं समर्पयामि अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतो विवाय सूर्ये पुण्डरीकाक्षं धवायाभ्यन्तरज्योतिः तरी बघा आता मुला पाठीची पूजा करतो. फुल घाला एक पाठीवर. झाली पूजा पूजा झाली करून सरस फुल वर ठेव खाली ठेवलं बघ पायाखाली ठेवायचं पाया. ए काय हो पूजा कर सुपारी खाया हिड्यावरची सुपारी आणल्यासच ना आबा पान खायत नाही त्यामुळे सुपारीच दिली. मोठे मोठे काय काकडी मोठीच आणलं गो. हा कोणा ते काय जपाची ना वाटत नाही ना जपात तुका कशी आणलं उळकमत आणलं. तुका उचलून घेता गावरे कसली भाजी भाजी कसली आहे खया हयचा हयचा खया भोपळो बघूया हयच घातलेलो होतो बघूया तरी एक आयडिया भारी केली नाही भोपळ्याची. तुम्ही ते बाजूक राहू बाबा माझ्या कधीचो येला यो आता मी लावले हा भारीच झालो ठेवले नाही आधी बरोबर दाखवून तर हे बघा भोपळो आज भाजी एक करूची आहे. वा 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 हो बघा केवढं शाळेत भोपळो घातलेलं होतं. येल लावलंय मी घातलं बी आणून घातलं होते तो भोपळा झालो. दडून ठेवलेले नाही भारी हा नाही तर एवढ्यात पशार झालं असतं. एक फोडलो परसबागेत भोपळो गावलेलो आहे हो बघा शाळेच्या परसबागेत. फोटो काढला होता आता हा मोठा झाला. चल खाली ठेव नाही तू हैराण होशील. फोटो जेव्हा किती दिवसाचा काका यावा फोटो नाही जमणार तर. हा काढले फोटो झालं. सरांनी काढलंस ना भारी झालं ना आणि मोठा झाला लांबीला बरंच आहे. तो या आजी एक बसासाठी पिल होतो मंडळी बघितलं शाळेच्या आपल्या परसबागेत भोपळ्याची वेल लावलेली होती आणि त्या बागेत एवढं मोठं सरस्वती पूजनाच्या दिवशी जेवणासाठी भोपळं मिळालेलं आणि तसंच राखून ठेवलेलं होतं वांढरांच्या याने आणि आता तो काढल्याने. होय आमच्या घरी बघणार नाही. हे चला आर्थिक चला हो येवा सर्व ते आरतीला या.
श्री गुरुदेव दत्त सरस्वती माता की जय जगदम्ब उदयोस्तु सदा सर्वदा योगतुष्टाय घडावा विवेकाननी देह माझा घडावा विवेकू नको गुणवंता अनंता रघुनायका गणेशा जय जय सरस्वती माते की जय.